गोव्यात विशेषतः दक्षिण गोव्यातील काही गावांमध्ये 5व्या दिवशी गौरीचं आगमन होतं। त्याच दिवशी तिची पूजा होते आणि तिची पाठवणीही तेव्हाच केली जाते। इतर ठिकाणी आणतात तशा गौरी इथे आणल्या जात नाहीत। घरातल्या महिला गावातल्या मंदिराच्या बाजूला असणाऱ्या तळ्यावर जमतात। तिथे गौरी पूजन करतात आणि घरी घेऊन जातात। यावेळी गावातील देवाचकारीण महिलांच्या तोंडात पाणी देते। गौरी घेऊन जाण्यापासून ते घरी त्यांची स्थापना करेपर्यंत महिलांनी हे पाणी थुंकलं किंवा गिळलं तरी त्यांच्या घरी गौरी जात नाही अशी प्रथा आहे। वर्षानुवर्ष ही प्रथा सुरू आहे। आजतागायत कोणत्याच घरात गौरी आली नाही असं झालं नाही। दीस म्हटल्यार बरो महत्वाचो आमचो बायलांचो। आमकां उमेद आयज सगळीं कामां करून करपाची। उठली थंय तरी आमी 4 उठान आतां सगळीं कामां करून ही आमची तयारी करून आमी आतां येयलीं तळयेर व्हरपाक गवत। आनी अशी आमच्या जाणट्यांनी अशेंच केलें, परंपरा आमची चलन गेल्या तशीच आमी आतां करता। आनी आमच्या फाटल्यान आतां ही बारीक भुरगीं आहा आमच्या फाटल्यान सुनो आमच्यो, तांकां आमी शिकयता अशें हे तुमचे हे वारस चलत रावा न्ही फुडें म्हणा। तशेंच आमी आतां हे अशें आमकां देवान अशें आयुश्य आरोग्य दिवन आमकां बरें केल्या राखल्या पुरो। गणेशोत्सवाच्या 5व्या दिवशी या गावांमध्ये सकाळी गौरीचं आगमन होतं। गावातील हरिजन समाजातील एक जाणकार व्यक्ती सकाळी 9च्या सुमारास प्रत्येक चौकात जाऊन महिलांना तळ्यावर जाण्याच्या सूचना करतो। मग हळूहळू या महिला घरातून आपला कलश, आंब्याची पानं, नारळ आणि पूजेची थाळी घेऊन बाहेर पडतात। या थाळीत हळद, कुंकू, बुक्का, अक्षता, फुले, पानाचा विडा आदी वस्तू असतात। गावातील मंदिरात जमून देवीचं दर्शन महिला घेतात। देवीला हळद कुंकू वाहून तिची पूजा करतात। अगरबत्ती लावून एक प्रदक्षिणा घालून आपला कलश घेऊन तळ्यावर जमतात। तळ्यावर पाणी भरून देण्यासाठी देवाचकारीण असते। देवाचकारीण प्रत्येक महिलेला आपला कलश धुण्यासाठी आधी पाणी देते। सगळ्यांचे कलश धुवून झाले की सगळ्या जणी कलशात 7 दगड, पान, सुपारी, हळद कुंकू टाकतात। कलशात आंब्याच्या पानासहित नारळ ठेवतात। नारळाला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करतात आणि आपले कलश घेऊन पुन्हा देवाचकारीणकडे जातात। देवाचकारीण आधी स्वतःच्या तोंडात पाणी घेते आणि नंतर प्रत्येक महिलेच्या कलशात 5 ओंजळ पाणी घालते आणि नंतर त्यांना तोंडात घेण्यासाठी पाणी देते। जमलेल्या सगळ्या महिलांचे कलश भरून झाले की असेच तोंडात पाणी घेऊन या महिला मंदिराजवळ जमतात। या ठिकाणी सकाळी बोलवायला आलेली व्यक्ती आपल्या एका सहकार्यासह ढोल आणि ताशा वाजवून पुढे चालायला लागते। त्यापाठोपाठ आपापल्या गौरी घेऊन महिला मागे चालायला लागतात। ते सरळ आपल्या घराच्या दिशेने जातात। घरी पोहोचल्यावर घरातली दुसरी महिला गौरी आणणाऱ्या महिलेच्या पायावर पाणी घालून तिला हळद कुंकू लावून आत घेते। तांदळाच्या पिठाची पावलं आधीच उठवून ठेवलेली असतात। त्या पावलांवर पाऊल ठेवून गौरी घरात येते। तिची स्थापना करून ही महिला हे पाणी थुंकते। यानंतर हौसे पुजले जातात। आधी हे हौसे देवाचकारीणला दिले जातात, मगच गावातील इतर महिलांना वाटले जातात। संध्याकाळी पुन्हा तळ्यावर जमून गौरीची पाठवणी केली जाते। इथे उपस्थित सर्वांना भाजी भाकरी वाटली जाते। अशा प्रकारे गौरी पूजन संपन्न होते आणि यानंतरच गणपती विसर्जन केले जाते। गोव्यात गौरी पूजनाच्या ज्या प्रथा आहेत त्यातली ही एक वेगळी प्रथा आहे। दरवर्षी न चुकता या गावांमध्ये याच पद्धतीने गौरी येतात।